अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगदी काही क्षणात विधानसभा अध्यक्षांच्या सावंतवाडीत येणार आहेत. या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, ज्याला निधी हा एकनाथ शिंदे यांनी दिला आहे, त्या विकास कामांचा शुभारंभ, त्याचं भूमिपूजन हे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. आणि याच्यासाठी सावंतवाडी सज्ज झालेली पाहायला मिळते. समोरच संत गाडगेबाबा मंडईचं भूमिपूजन आहे ते होणार आहे आणि त्याच्यासाठी सगळे सावंतवाडीकर याला जमायला सुरुवात झालेली आहे. याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा मंडईचं भूमिपूजन होणार आहे, या ठिकाणी पार पडणार आहे. आणि त्यानंतर समोरच असणाऱ्या व्यासपीठावर एकनाथ शिंदे यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे. अगदी तुम्ही पाहत असाल तर भव्य दिव्य असं सभागृह सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या इंदिरा व्यापारी संकुलाच्या समोर उभारलं गेलं आहे. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर जो पद्मश्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांचा कार्यक्रम झाला होता, भर उन्हात जो काही प्रकार झाला होता, त्यानंतर सावंतवाडीतल्या प्रशासनानं पूर्णपणे दक्षता घेतलेली दिसते. इथे मंडपाला पूर्णपणे वरनं हिरवं ग्रीन कापड मारलं आहे, तसंच फॅनची व्यवस्था, पाण्याची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. पार्किंगचा फक्त खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पार्किंगची व्यवस्था कुठेही केलेली दिसत नाही आहे. 2 व्हीलर्सच्या पार्किंग फुल झालेल्या आहेत. आज मंगळवारचा आठवडा बाजार असल्यानं सुद्धा जरी बाजार बाजूला असला तरी मुख्य बाजारपेठेत हा कार्यक्रम होतो आहे. त्यामुळं या ठिकाणी अनेक 2 व्हीलर्स आहेत, अनेक जे नागरिक आहेत हे आपल्या दैनंदिन कामासाठी येत असतात. त्यांची कुठेतरी या निमित्तानं गैरसोय होते किंवा या कार्यक्रमाला सुद्धा जे नागरिक सावंतवाडीतले येत आहेत, पार्किंगची व्यवस्था नसल्यानं त्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतं आहे. अगदी काही क्षणातच एकनाथ शिंदे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे इथे आलेल्या जनतेकडनं त्यांना काय अपेक्षा आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी इथे समोर काही नागरिक आहेत. तरी कुठून आलाय तुम्ही आणि एकनाथ शिंदे आज येत आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत, एकनाथ शिंदेनी ते पूर्ण केले पाहिजे असे वाटत आहेत? बोला बोला. कुठला आलाय तुम्ही? काय कुठले प्रश्न आहेत तुम्हाला? कुठले प्रश्न नेहमीच्या तुमच्या जीवनात त्रास देतात? एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत, सर्वसामान्यांना ते न्याय देतात. तुमचा प्रश्न कदाचित ते ऐकतील आणि पूर्ण करतील. कुठला तुमचा प्रश्न आहे, कुठली समस्या आहे तुमच्या घरामधली, तुमच्या मुलांच्या बाबतीतली? मुलांच्या बाबतीत आहे, शिक्षण असून पण बेकार आहे, नोकरी वगैरे काहीच नाही ना. रोजगारासाठी पुढाकार घ्यावा एकनाथ शिंदे. हां असं. ताई तुम्ही कुठून आलाय आणि तुमच्या गावातले काय प्रश्न आहेत, तुमच्या वाडीतले काय प्रश्न आहेत जे शिंदे साहेबांनी सोडवावे असं तुम्हाला वाटतं? रस्त्याची उपस्थित मान्यवर, संपूर्ण सिंधुदुर्गवासी, आपल्यासोबत आहे सावंतवाडीत आपल्या सर्वांसाठी एक अतिशय शिंदे साहेब येत असत. काय प्रश्न होत तुमच्या गावचे, काय प्रश्न शिंदे साहेबांनी सोडू काय असं वाटतं? आमचे सामान्यांचे मुख्यमंत्री पहिला प्रश्न त्रास देतो. अभिमानाने भरून यावा अशी आनंदाची बातमी ते काय करतील माझी वसुंधरा अंतर्गत काय करू वया
माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सावंतवाडी नगर परिषद तुमच्या सलग गावासाठी, तिसऱ्या तुमच्यासाठी वर्षी काय करू बा? कोकण विभागात प्रथम सर्वांना त्रास जातो जोरदार तुमका? टाळ्या द्यायच्या आहेत. सावंतवाडी नगर परिषद आणि सुंदर नगरीतील प्रत्येक रहिवाशाचं रहिवाशाला अभिमान वाटावा असं हे काम आहे. कोकण विभागात प्रथम सलग तिसऱ्या वर्षी राज्यात 16 क्रमांक प्राप्त झालेला आहे आणि हे आपल्यासाठी फार फार अभिमानाची गोष्ट आहे. सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी साळुंखे साहेब, त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी प्रशासक नगर परिषद सन्माननीय प्रशांत कांबेकर सर आमच्या घर आणि संपूर्ण टीम नगर परिषदेची यांचं अभिनंदन करते. सलग तिसऱ्या वर्षी आपल्या माझी वसुंधरा अभियानामध्ये कोकणामध्ये प्रथम क्रमांक आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 16वा क्रमांक आलेला आहे. त्यांच्या परिसरांना खूप त्रिवार अभिवादन करते. तुमच्या गावातली काय समस्या आहे? आणि तुम्हाला काय याचं वाटतं? बक्षीस आहे समस्या घेऊन तुम्ही काय मंत्र्यांपर्यंत पोहोचवणार? पण तुम्ही आज मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला आलाय म्हटल्यानंतर तुमचा लोकप्रतिनिधी कोण आहे? त्यांनी पोहोचवलं पाहिजे. त्यांनी पोहोचवल्यात का? तुमच्या समस्या तुमच्या गावच्या लोकप्रतिनिधींनी सोडवल्यात का? तुमच्या आमदारांनी आम्ही आता सोडवल्यात प्रथम का? त्याच्यात भाग घेतला म्हणूनच विचारतोय आज शिंदे साहेब त्याच्यानंतर आता सदस्य आहे, आता काय पुढचं आहे ना लेखी लिहून दिल्यावर करतील ना. आज शिंदे साहेब येतील तेव्हा त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? अपेक्षा खूप आहे, समोर आल्यावर सांगू शकतो. सांगाल का त्यांना आता येतील तेव्हा? हो, तर नक्कीच असे आपण बघितलं, अनेक समस्या बघितल्या, लोकांच्या अपेक्षा आहेत. भरपूर असे लोक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. काय तुमच्या कुठल्या शहरातल्या समस्या आहेत? आमच्या सावंतवाडीच्या हो, एक या आता मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केल्या पाहिजे. एक आधी मेन पाण्याची लक्ष झाले काय, दुसरी हे स्वच्छता, जिथे तिथे कचरा टाकून जे घाण करतायत ना ते स्वच्छता केली पाहिजे आणि प्रत्येकाने ते निभावलं पाहिजे. कारण तिथे कुंड्या ठेवल्या पाहिजे आधी प्रथम, कारण ओला कचरा सुका करता येतात पण ते कामगार 2 मिनिटं थांबतात आणि परत जातात. मग तो कचरा माडीवरनं येईपर्यंत कचरा तिथेच, असं नको व्हायला काय. आणि बाकी काय नाही. आणि एक पाण्याचं मेन आधी, पाणी अजिबात अस्वच्छ पाणी. नक्कीच योजना पाण्याची मंजूर केली होईल, तुमचा प्रश्न मार्गी लागेल. ताई तुम्ही कुठून आलाय आणि तुमच्या काय समस्या आहे? सावंतवाडीतनं आहे. कुठल्या समस्या आहेत? मोठ्या समस्या आहेत, पाणी वगैरे आपल्या आमदार आणि खासदारांनी करायच्या, पण अनेक अजून प्रश्न आहेत, अनेक अपेक्षा आहेत. तुमच्या काय आहेत? महिलांसाठी रोजगार काही आता एवढ्या महिला शिकलेल्या आहेत, काय म्हण आहे म्हणतात तशी, काय भिकही मागता येत आहे आणि चोरी करता येत नाही, तशी तर आहे. शिकून काही फायदा नाहीये. महिलांसाठी रोजगार नसेल तर महिला काय करू शकतात घरी बसून? त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी महिलांना काहीतरी रोजगार, घरी बसून कामधंदा काही करू शकतील याचं पहिल्यांदा बघितलं पाहिजे. तुमचा कुठला समस्या वाटतात? रोजगाराच्या असतील किंवा काम? महिला सगळ्या बसून त्यांच्यासाठी रोजगार काहीतरी हवाच. महिलांना रोजगार हवा आणि त्यासाठी आज मुख्यमंत्र्यांनी काहीतरी घोषणा करावी, यासाठी घोषणा रोजगार करावी. आला. रोजगार महिलांना बायकांना घरी बसून नाही म्हटलं किमान 5 ते 6 हजार रुपये कमाई करतात. 2-3 हजार रुपये तरी महिन्याला कमवले पाहिजे. कारण स्वावलंबी झालं पाहिजे. ते काय बँकेतनं लोन देतात 10,000 रुपये आणि बोर्ड देऊन उपयोग काय आहे त्याचा? काहीच नाही हातात. मग त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. महिला सक्षम झाली तर परिवार सक्षम होणार आहे. मुख्यमंत्री जनसामान्यांचे प्रश्न ऐकतात, तुमचे प्रश्न मार्गी लावतील हीच आजच्या निमित्ताने अपेक्षा आहे. तर नक्की आपण पाहतोय काही वेळातच या सुरुवात होणार आहे. अनेक अजून महिला बोलू इच्छित आहेत. काय सांगाल ताई, तुमच्या काय अपेक्षा ते काय मोठे व्यवसाय उभे राहू शकत नाही, पण ते प्रत्येकाच्या घरात उद्योग म्हणून जावा आणि त्या महिलांच्या हाताला काम मिळावं. सुंदर नगरीच्या वतीने भव्य नागरिक सत्कार सन्माननीय मुख्यमंत्री साहेब सावंतवाडीत घरं नाही आहेत, त्यांना घरं बांधली. शिंदे साहेब नक्कीच तुमचं सगळ्यांचं शिंदे साहेब ऐकतील आणि तुमच्या सगळ्यांच्या मागण्या अपेक्षा पूर्ण करतील. नक्कीच आपण इथल्या लोकांशी, जनतेशी संवाद साधतोय, त्यांचे प्रश्न समजून घेतोय. आमच्या मुख्यमंत्र्यांकडनं आमच्या असलेल्या अपेक्षा ही लोक, या महिला, आमचे इथले नागरिक मांडतात आणि त्यांनी त्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतात. जनसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून गेलं वर्षभर एकनाथ शिंदे काम करतात, त्यामुळे या ज्या समस्या आहेत त्या एकनाथ शिंदे सोडवतील असा विश्वास या लोकांना आहे. आणि त्याच्याचमुळे त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न हे थेटपणे त्या महिला, हे इथले नागरिक मांडतात.
आपल्यासोबत सावंतवाडीतले पण अनेक नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा सावंतवाडीकर आहात. कोणती अपेक्षा आहे तुम्हाला एकनाथ शिंदेकडनं? एकनाथ शिंदे आज सावंतवाडीत आल्यानंतर एकनाथ शिंदेकडनं सावंतवाडीकरांना काय पाहिजे? एकनाथ शिंदे साहेबांकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की सावंतवाडीचं एक मोठी तलावाची एक सौंदर्य आहे ते विकसित व्हावं, तिकडे रस्ते रुंद व्हावे आणि हे जे गरीब लोक आहेत त्यांना रोजगार मिळावा. रोजगार कसा मिळणार? तर आता हे व्यापारी संकुल बांधावं, त्यांना जरा कमी रेट ठेवावा, कमी ठेवावं आणि ते करता येतं. कमी करता येतं आणि ते आज करता येणार. त्यामुळे आमचं व्यापारी संकुल चांगली मार्केट व्हावं, सुविधा पार्किंग चांगलं व्हावं, वन वे व्हावं. तळ्याच्या बाजूने आत रस्ता करून एक चांगलं वन वे वगैरे करता येईल. आणि वन वे केला ना तर रहदारी कसं करायचं हे मी सांगू शकतो. नगरपालिकेत 20 वर्ष नगरपालिकेत काढलं. बघ माझ्या माझ्या स्टेजच्या समोर असलेल्या महिला भगिनींना विनंती करतो की आपण स्टेजच्या डाव्या साईडला ज्या खुर्च्या रिकामी आहेत त्या ठिकाणी लोकांना बसून घ्यावं. सहकार्य आहे, त्यांनी चांगलं फंड दिले, 100 कोटी दिले आणि ते थोडे दिले, चांगलं होऊन जाईल. नक्कीच. अण्णा, ज्येष्ठ नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडनं? पहिल्यांदाच सावंतवाडीत येतात एकनाथ शिंदे. अपेक्षा काही नाही. 75च्या वरच्या लोकांना मोफत देऊन त्यांनी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. ज्येष्ठ समाधान आहेत त्यांच्या कार्यावर. नक्कीच. धन्यवाद. आपल्यासोबत शिंदेसाहेबांच्या सहकार्यातनं सिंधुदुर्गामध्ये एक इंडस्ट्रियल झोन एक बऱ्यापैकी निर्माण व्हावा, ज्या माध्यमातून आमच्या इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळेल. तुमची अपेक्षा नक्कीच. काय तुमची अपेक्षा आहे? अनेक युवक बेरोजगार आहेत आमच्या शहरातले, तालुक्यातले, तर तुमची काय अपेक्षा आहे शिंदेकडनं? मुख्यमंत्री साहेबांकडून आमची अपेक्षा आहे की तरुणांसाठी रोजगारासाठी काहीतरी योजना त्यांनी निर्माण करावी. लहान लहान मुलांसाठी ते बघितलं तर काही नोकऱ्या नाही, नोकऱ्या उपलब्ध होत नाही. तर अशा ह्या परिस्थितीमध्ये त्यांनी या तरुण वर्गासाठी नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात ही एक कळकळीची विनंती त्यांना. नक्कीच. तुम्ही कुठनं आला आहे आणि काय सांगाल, काय तुमच्या अपेक्षा आहे? तुमच्या गावातले कोणते प्रश्न आहेत जे सुटले पाहिजे असं वाटतं, किंवा युवकांचे आहेत, महिलांचे आहेत, तुमच्या आहेत? कोणत्या अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडनं तुमच्या आहेत? आज जेव्हा ते भाषण करतील त्यावेळी नक्कीच तुमच्या एखाद्या मागणीची दखल घेऊन ते त्यावर काहीतरी तोडगा देतील. कुठनं आलाय तुम्ही? दोडामार्ग तालुका. तुम्ही काहीतरी सांगू इच्छिता? नमस्कार, मी शिरशिंगेसारख्या ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि जसं गांधीजींनी म्हटल्याप्रमाणे खेड्याकडे चला, त्याप्रमाणे खेड्यांचा विकास झाल्याशिवाय, गावांचा विकास झाल्याशिवाय इतर विकास माझ्या मते होणार नाही. त्याच्यामुळे गावागावात छोटे मोठे उद्योगधंदे सुरू आले, गावातल्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची तरुण पिढी जी व्यसनांच्या आहारी जात आहे त्यावर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. अक्षरशः तरुण पिढी बर्बाद होते आपल्या देशाची, तर त्याच्यावर सुद्धा काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. नक्कीच. तुमच्या काय अपेक्षा आहेत? सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत सांगितलं, तेच चालू आहे. थँक्यू. तुम्ही काहीतरी बोलू इच्छित आहे? काय तुमची समस्या, काय मागणी आहे? कोकणमध्ये काजू, आंबा हे बहुसंख्य मोठ्या संख्येने पीक घेतलं जातं, परंतु ह्या दोन्ही पिकांना, काजू आणि आंबा, याला हमीभाव मिळत नाही. त्यामुळे आमचा आंबा आणि काजू ही दलालांच्या विळख्यामध्ये सापडतं आणि कोकणचा शेतकरी देशावरच्या शेतकऱ्यांसारखा काही वर्षांनी आत्महत्या करणार. तरी याच्यातून सुटका करण्यासाठी काजू आणि आंबा ह्या दोन्ही पिकांना हमीभाव मिळावा, किंवा कोकणच्या ह्या भागामध्ये एखादा मोठा कारखाना, ज्यूस फॅक्टरी काढावी, म्हणजे या ठिकाणी तो आंबा काय रोजगार मिळेल. हा, या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळेल आणि आमच्या लोकांना हमी भाव मिळाला तर आमचा ह्या कोकणातला शेतकरी काजू आणि आंब्यावाला सुखी होईल. तो आत्महत्या देशावरच्या सारखा तो आत्महत्या करणार नाही, तर त्या आत्महत्येतून आम्हाला वाचवावं अशी मी विनंती करतो आणि हे माझं निवेदन पोचवा. सरपंच सर, तुमच्या गावचं? नमस्कार, मी दीपक राऊत, शिरशिंगे.
मी पहिला मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्री पहिल्यांदा मी सावंतवाडीत स्वागत करतो, कारण पहिल्यांदाच मुख्यमंत्री आपल्या सावंतवाडीत येत आहेत आणि चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या ज्या भाजी मंडईचं जे भूमिपूजन सोहळा करणार आहे त्यामुळे लोकांना चांगलं मार्केट मिळेल, लोकांना व्यापाऱ्यांना जागा मिळेल आणि कस्टमरना आपल्या सुविधा मिळतील. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी छोटे मोठे रोजगार ते आणून आपल्या जिल्ह्यातील लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्याने आपल्या जिल्ह्यात जास्तीत जास्त लक्ष देऊन जिल्ह्याची प्रगतीसाठी आपल्या हे करावं. नक्कीच सर, तुम्ही पण काहीतरी सांगू इच्छिताय? सगळ्यांचं जे आरोग्य आहे, ज्येष्ठ नागरिक असतील, मध्यमवर्गीय असतील आणि त्या आरोग्याच्या बाबतीत खूप काही गोष्टी हे झालेल्या आहेत. त्यामुळे योग प्राणायाम हा त्याच्यावरती खूप पर्याय आहे आणि तो पर्याय होण्यासाठी योगाबाबत आता जे क्रीडा संकुलन वगैरे इथे उभारत आहेत त्यामध्ये योगाचं एक चांगलं दालन वगैरे करून संपूर्ण सावंतवाडी आणि सावंतवाडीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ग्रामपंचायती पातळीवरती योग शाळा किंवा योगाचं क्लास चालतील त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करून लोकांचं आरोग्य हे चांगलं राहील या योगाच्या माध्यमातून त्या दृष्टीने प्रयत्न करावेत तशी आमची इच्छा आहे. आणि सावंतवाडी योग सध्या चालू आहेत पण त्याला प्राधान्य मिळालं तर चांगली गोष्ट. कुठल्याही प्रकारचे कारखाने नाही. आता इन्सुलिन स्पिनिंग मिल ती 120 एकर जमीन नाममात्र किमतीत 3,000 रुपये 3 रुपये गुंठा अशी घेतली होती. आज ती 120 एकर जमीन मोकळी आहे. कुडाळची वायमन गार्डन ह्या कंपन्या बंद आल्या, इथली उत्तम स्टील बंद आली. सिंधुदुर्गात कुठल्याही प्रकारचे उद्योग चालू नाहीत. बरोबर. फक्त जमिनी संपादन केल्या जातात आणि त्या पण नाममात्र किमतीवर आणि पुढे त्याचं काही होत नाही. आता सिंधुदुर्गातल्या MIDCच्या ज्या जागा आहेत त्या MIDC जागा रिकाम्या आहेत. तिथे कुठले जे स्वतः प्रयत्न करतात त्यांचे कारखाने सुरू आहेत. पण बाकीचे जर प्लॉट बघितले तर प्लॉट रिकामी दिसतात, MIDC रिकामी दिसतात. मग सिंधुदुर्गात उद्योग येणार ते कसले येणार? बरोबर. मग मुख्यमंत्र्यांनी याबाबतीत काहीतरी एक समिती स्थापन करावी, इथला अभ्यास करावा, कुठले उद्योग इथे रुजतील ते, आणि तसं त्या प्रमाणात त्यांनी इथे उद्योगधंदे आणावेत अशी एक इच्छा. म्हणजे सगळ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. कारण सिंधुदुर्ग आता जिल्हा म्हणून आता इतके वर्ष झाली प्रत्यक्षात पर्यटन दिसत नाही. बाजूचा जो गोवा आहे तिथे पर्यटनाला विकास आहे, पण सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून इतके वर्ष आहे पण प्रत्यक्षात पर्यटन दिसत नाही. 25 वर्ष झाली इथे पर्यटन जिल्हा. इथली ऐतिहासिक पार्श्वभूमी किंवा इथले सांस्कृतिक कार्यक्रम इथे सगळं चांगलं असून सुद्धा इथले समुद्रकिनारे आहे तरी पण इथे पर्यटनाला वाव मिळाला नाही. बरोबर. थँक्यू. सावंतवाडीपुरतं जर सांगायचं झालं तर सावंतवाडीचं महत्त्वाचं म्हणजे जे सावंतवाडीचं जे रेल्वे स्टेशन आहे गेली 5-6 वर्ष त्याचं म्हणजे जंक्शन काय जेवणा म्हणून ते घोषित केलं होतं पण अजूनपर्यंत तिथे काही सुविधा झालेल्या नाही. जे आहे तसं प्रलंबित राहिलेलं आहे. सावंतवाडीतल्या इतर भागातले जे इंटरनल रस्ते आहेत, भटवाडी घ्या किंवा कुणकेरी घ्या किंवा आजूबाजूच्या गावातले जे रस्ते आहेत ते पूर्ण खड्डेमय झाले आहे. साधी स्कूटर तो जाऊ शकत नाही. बरेचसे ॲक्सिडेंट पण झाले पण अजूनपर्यंत तिची डागडुजी झालेली नाही. सावंतवाडीच्या हॉस्पिटलची परिस्थिती जर तुम्ही बघितलीत आत्तासुद्धा सर्वसाधारण सर्दी तापावर पेशंट तिथे फक्त जातात एखादा इंजेक्शन देऊन बरा केला जातो. पण त्याच्या पुढे जर मेजर एखादं जर हे असेल तर त्याला पंची किंवा बांबोळी हे रस्ते दाखवले जातात. सर्वसामान्य माणसाला तिथे कोणताही काही जर एखादा आजारी पेशंट असेल तर तो बिचारा ते घरी आणण्याशिवाय पर्याय नाही. नक्कीच आज आपला दवाखाना म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने 2 दवाखाने शहरात सुरू होत आहेत. सध्या जे काही गोष्टी आहेत त्या पूर्ण होतील. मल्टी स्पेशालिटी जे सावंतवाडीचं स्वप्न आहे तेही पूर्ण होईल असं आश्वासन दिलं आहे. नक्कीच तुमची जी मागणी आहे ती योग्य आहे. मुख्यमंत्री साहेब त्याबद्दलही चांगली बातमी तुम्हाला देतील आणि तुम्ही जी सगळ्या सावंतवाडीकरांची आरोग्याची जी खरोखर अवस्था आहे आम्ही गोव्यावर अवलंबून आहोत ती मांडलीत. ती नक्की अपेक्षा आहे ती आमची जी होईल आम्हाला आमचं राहिलं आहे जे 40 वर्षातील चांगल्या पद्धतीनं होऊन देत पुढचं भविष्य आणि लोकांना म्हणजे आरोग्य हे सर्व पहिला मेन आहे. हे आरोग्यच सर्वांना चांगलं मिळणं त्याच्यातच सगळं पुढचं पहिलं सुरुवात आरोग्यापासून होते आणि हे आरोग्यच सध्या डळमळीत आहे. त्यामुळे आता कुडाळला बरेचसे पेशंट हार्ट पेशंट वगैरे कुडाळला न्यावे लागतात. सावंतवाडीला ची सोयी नाही. ज्याचे पैसे आहेत ज्याच्याकडे लाखो रुपये तो फक्त इथे उपाय करू शकतो पण सर्वसामान्यांना इथे जीवन नाही. त्यामुळे सर्वसामान्य ही जर मुळात सुरुवात होऊन दे. तुमची समस्या ही सगळ्या सावंतवाडीकरांची समस्या आहे की लवकरच पूर्ण होईल इच्छा.
आपल्यासोबत आणखीनही काही युवक आहेत. तर कुठनं आलाय तुम्ही आणि ऑफिशियल सॉरी आता तुम्ही कुठल्या गावातनं आलाय? Proper ना. काय आता मुख्यमंत्री साहेब येतात स्वतः, काय तुमच्या अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडनं? कोणत्या गोष्टी होणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मिळणं गरजेचं आहे? मेन म्हणजे आरोग्याच्या सुविधा सावंतवाडीत आज नाही आहे. जर एक मोठ्या काही क्रिटिकल ॲक्सिडेंट वगैरे झालं तर उठसूट बांबोळीसारख्या ठिकाणी जावं लागतं. ते लोकल सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं ही एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे. नक्कीच ते करतील. कालच्या केसरकरांच्या आवाहनामध्ये मल्टी स्पेशालिटीचा विषय घेतला आहे. तुमची इच्छा पूर्ण हो, हीच सदिच्छा. तुम्ही काय सांगाल? आज नागरी सत्कार शहरवासियांच्या वतीने होतोय. नागरी सत्कारानंतर शिंदे साहेबांनी नागरिकांना काय द्यावं, आमच्या सावंतवाडीकरांना काय द्यावं यांनी सांगितलं तेच. तुम्ही काहीतरी सांगू इच्छित आहे? सिंधुदुर्गवासियांचा मुख्य प्रश्न आहे म्हणजे बेरोजगारी. रोजगारी तर त्या दृष्टीनं मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 90% लोक हे गोव्यावर अवलंबून आहेत आणि आपल्याला इकडे काय आपल्याला कुठल्याही सुविधा किंवा मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही. तर बेरोजगारी हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. रोजगार मिळावा ही तुमची मागणी. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत. संपूर्ण हां काय म्हणतात? आपला सावंतवाडी तालुका असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा किंवा कोकण पूर्णपणे निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि त्यामुळे इथल्या प्रत्येक कोकणी माणसाने या निसर्गाला जपण्याचं काम केलेलं आहे, पर्यावरणाचं रक्षण करण्याचं काम केलेलं आहे. तर माझी या माध्यमातून अशी विनंती आहे की कुठलेही पर्यावरणावर म्हणजे परिणाम करणारे हानिकारक असे प्रकल्प नको. कारण इथला निसर्ग हा जगात कुठेही नाही आहे. इतका सुंदर निसर्ग आहे, कोकणी माणसाने तो जपलेला आहे, आपणही तो जपण्याचं काम केलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मगाशीच एका गृहस्थांनी सांगितलं की आरोग्याच्या सुविधा अत्यंत कमी दर्जाच्या आहेत आपल्याकडे. उठसूट आपल्याला बांबोळीला किंवा गोव्याला जावं लागतं, त्याच्यात कितीतरी लोकांचे रस्त्यातच प्राण जातात. तर त्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालंच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक लहान मुलगा आहे. मित्र तुझं नाव काय पहिली मला सांग? जॉर्डन. हा जॉर्डन. जॉर्डन. कुठनं आलाय तू? मोरडोंगरी म्हणजे सावंतवाडीचाच आहे. आज शिंदे साहेबांना बघायला आलाय. कसं काय म्हणजे तू एकटाच मला संपूर्ण गर्दीत कितवीत शिकतोय तू? 6 पास आता 7. हां 7 मध्ये आहेस. आज काय इथे यावंसं वाटलं शिंदे साहेबांना बघायला? शिंदे साहेबांना खास भेटायला आलाय तू? बघायला आलोय का? मला पण मोठा पॉलिटिशियन बनायचं. अरे वा, म्हणजे शिंदे साहेबांसारखं व्हायचं आहे. थँक्यू. तुला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. अनेक महिला पण आपल्यासोबत आहेत. आज शिंदे साहेब येत आहेत सावंतवाडीत. तुम्हाला काय पाहिजे शिंदे साहेबांकडनं? त्यांचा आज आम्ही सत्कार करणार आहोत, नागरी सत्कार. तुम्हाला शिंदे साहेबांनी काय द्यावं? नकोय? तुमचं काय ताई? इथे इंटरव्ह्यू असेल. काय तुमच्या गरजा आहेत? कोणत्या प्रश्न आहेत तुमचे जे शिंदे साहेब सोडवतील असं वाटतं? आम्हाला काही कळत आहे हो. अनेक ज्येष्ठ नागरिक पण आहेत. तुम्ही कुठनं आलाय? आणि आम्ही पाचपोले होतो. आरपोलीतनं आलाय म्हणजे खूप लांबनं आलाय. आज शिंदे साहेब येत आहेत. शिंदे साहेब तुम्हाला आज भेटणार आहेत, समोरच तुमचं भाषण करणार आहेत. तर शिंदे साहेबांना काय सांगाल? तुमची कोणती अपेक्षा आहे? तुमची काय मागणी आहे शिंदे साहेबांनी पूर्ण केली पाहिजे? कोणती अपेक्षा आहे तुमची? नाही. तर अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी गावागावात यायला सुरू झाले. आता काय सांगाल? सावंतवाडीकरांच्या अनेक अपेक्षा आहेत. तुम्ही कुठल्या गावातनं आलाय की शहरातले जात? शहरातच आहे. शिंदे साहेब आज येत आहेत तर एक सावंतवाडीकर म्हणून आम्ही नागरी सत्कार आज त्यांचा करतो. तर या नागरी सत्कारानंतर शिंदे साहेबांनी सावंतवाडीकरांना काय द्यावं? काय अपेक्षा आहे तुमची? सावंतवाडीमध्ये जे कॉटेज हॉस्पिटल आहे, कुटीर रुग्णालय, त्यात वैद्यकीय सुविधा ज्या आहेत त्या मानाने अपुऱ्या आहेत. आणि आमची अनेक वर्षांची मागणी आहे की तिथं जास्तीत जास्त तज्ज्ञ डॉक्टर असावेत. वैद्यकीय सुविधा ज्या आहेत त्या गोरगरीब जनतेला अगदी पुरेशा प्रमाणात मिळाव्यात, कमी खर्चात मिळाव्यात.
ही माझी एकच प्रामुख्याने मागणी या ठिकाणी राहील. हॉस्पिटल जे आहे ते सुसज्ज व्हावं, अद्ययावत व्हावं, सगळ्या प्रकारच्या मशिनरी त्या ठिकाणी असाव्या. धन्यवाद. की अजून एक लहान मुलगा आपल्याला दिसतोय. तुझं नाव काय बाळा? मोठ्याने सांग, ऐकायला नाही येणार ते बोलतोय. कुठनं आलाय तू? सावंतवाडी. कितवी शिकतोय? तिसरीच आहे. आज शिंदे साहेबांना बघायला आलाय. भेटणार का त्यांना? खास मुख्यमंत्र्यांना बघायला आलायस? कोणासोबत आलायस? पप्पांसोबत. कुठे आहेत? तिथे कुठे? पाठीमागे आहेत का? ओके ओके. शिंदे साहेबांना भेटायला आवडेल का? ओके, थँक्यू. आपण पाहतो अनेक जी लहान मुलं आहेत ती सुद्धा एकनाथ शिंदे यांना पाहण्यासाठी आलेली आहेत. अनेक लोक आपल्याला अगदी पुढेपर्यंत पाहायला मिळतात. अगदी काही क्षणामध्ये जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते विधानसभा अध्यक्षांच्या सावंतवाडी शहरात, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी शहरात येणार आहेत. काही क्षणांचा अवधी शिल्लक आहे. याच ठिकाणी अगदी 100 कोटीहून अधिकचा निधी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून सावंतवाडी शहराच्या विकासासाठी दिलेला आहे. संत गाडगेबाबा मंडई असेल, त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, सचिन तेंडुलकर यांचे तेंडुलकर सर यांच्या नावानं सुरू करण्यात पॅव्हेलियन असेल, दोडामार्ग रुग्णालय असेल, अनेक विकास कामांची भूमिपूजन शुभारंभ आज एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सावंतवाडीत होणार असताना या ठिकाणी आलेले जे शिवसैनिक आहेत, त्याचबरोबर इथले सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी जेव्हा आम्ही संवाद साधला तर त्यांच्याकडनं सुद्धा शिंदे साहेबांकडनं त्यांची एकच अपेक्षा आहे, आमच्या इथल्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न त्यांनी सोडवावा, आमच्या आरोग्याचा प्रश्न त्यांनी सोडवावा, अशी इच्छा, अशी अपेक्षा एकनाथ शिंदेंकडनं आमच्या इथल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, अगदी सगळे तरुण व्यक्त करताना दिसत आहेत. नक्कीच सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आणि रिअल लाईफमधले नायक म्हणून एकनाथ शिंदेंना ओळखलं जातं. एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांच्या या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमातल्या भाषणामधनं सावंतवाडीकरांना जे अपेक्षित आहे ते अपेक्षित गिफ्ट एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना देतील, हीच इच्छा सगळ्या सावंतवाडीकरांच्या वतीनं व्यक्त केली जाते. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.